घडण्याची शक्यता आहे आणि तशा पद्धतीचा प्लॅनिंग ही चाललेला आहे अशी परिस्थिती आहे। नाना नाण्यांना मी एवढंच सांगतो की चिंदी चोराने माझ्याशी वाद घालू नये। मी बाबासाहेबांचा नातू आहे, एक राजकीय पक्षाचा अध्यक्ष जरी असलो तरी या देशातले अनेक अधिकारी आहेत की जे बाबासाहेबांना या देशाचे जनक मानतात आणि म्हणून तेच अधिकारी मला सारा माहिती त्या ठिकाणी देत असतात आणि ह्या घटना घडू नये ही अपेक्षा त्या ठिकाणी असते। तेव्हा सर्व भारतीयांना माझा सारा आव्हान आहे, डोकं भडकवण्याचं कामकाज होणार का तर निश्चितपणे होणार। जो सामंजस्य इथल्या असणाऱ्या मुस्लिम बांधवाने दाखवला की आम्ही असणारा ईद ए मिलाप हा असणारा गणपतीच्या दिवशी करणार नाही, शांततेने असणारा गणपती विसर्जन व्हावं अशी जी भूमिका घेतली आम्ही दुसऱ्या दिवशी करू, हा सामंजस्य मला वाटतं वाखणण्यासारखा आहे, समजावून घेण्यासारखा आहे। आणि म्हणून दिवाळीनंतर परिस्थिती बेकाबू जाण्याची जी शक्यता दंगलीच्या माध्यमातून होणं, गोधरा आणि मणिपूर पुन्हा देशामध्ये होणार नाहीत याची दक्षता सर्वसामान्य माणसाने घेतली पाहिजे असं मी या ठिकाणी करतोय। मानवतेला कुठेही काळिंबा लागणार नाही याची दक्षता सरकारने जशी घ्यायची असते तशी भारतीय नागरिकाने सुद्धा घेण्याची असते आणि ते घेतील अशी अपेक्षा मी या ठिकाणी बाळगतो। इथे दलितही आहेत, आदिवासी आहेत, RSS BJP संविधान बदलणार अशा वल्गना झालेल्या आहेत,